नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. तर आज आहे नवरात्रीचा लास्ट डे म्हणजेच 9वी रात्र. तर मी आणि मुद्रा आलो आहे खाली, जिथे आमच्या बिल्डिंगची देवी पूजली जाते, घट बसवला जातो तिथे. कारण आज इथे लहान मुलांचं कन्यापूजन केलं जाणार आहे आणि हे जे तुम्ही बघताय ते कन्यापूजनच चालू आहे. आणि रोज मी तिला खाली घेऊन येत असल्यामुळे नवरात्रीमध्ये तिची छान सगळ्यांबरोबर ओळख झालेली. ती मस्तपैकी सगळ्यांबरोबर खेळत होती. तर आत्ता सुरू झालेले आहेत गरबा आणि आम्ही खूप धमाल केली, जे तुम्हाला पुढे बघायला मिळेलच.
अशा पद्धतीने नवरात्रीचा 9वा दिवस संपला आणि आम्ही खूप धमाल केली. सो आता थोड्या वेळातच विसर्जन होणार आहे, त्यामुळे छान आरतीसुद्धा झाली. आणि इथे आता सर्वजण आपल्या घरातले जे घट असतात, गरबी असतात ते खाली घेऊन आले आणि थोड्या वेळातच आता त्याचं विसर्जन होईल. आय होप तुम्हीसुद्धा खूप एन्जॉय केलं असाल. चला तर आता भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर.